आम्ही आता तर असा सण साजरा करणार आहे, श्रावणाची अमावस्या. कोणता सण साजरा करतो बोलत चला. कोणता सण? बैलपोळा. कोणता सण? बैलपोळा. माय बाप आता बैलपोळा उसळी मागावे लागतात दादा, तुमच्या बैल आमच्या घरी येऊ द्या जेवायला. बरोबर. बैल नाही, पूर्वी लोकांकडे 2 एकर जमीन राहायची पण गोठ्यात 2 बैल राहायचे. पूर्वी शेतकरी कमी पिकत असेल पण शेतकरी म्हणायचा, अरे एवढा दिलाय मला देवाने, मी पण भुकारात नाही आणि माझे बैल पण भुकारात नाही, 2 एकरवर मी सुखी आहे. आज लोकांकडे 40-40 एकर जमीन आहे तरी गोठ्यात बैल नाही त्यांचे. काय कारण? त्यांच्या घरात बैल आहेत. नंदी बैल पुजायचे ना का, बैल असतात. पोळ्याच्या आदल्या दिवशी घर मालक तो बैलाचा मालक जातो, कसं जायचं त्याने? हातामध्ये तमान घ्यायची, त्याच्यामध्ये हळद कुमकुम चंदन औक्षण म्हणजे औक्षण घ्यायचे तांदूळ. आता औक्षण माहितीये सगळ्यांना, ते परदीपजी मित्राने फार शिकून दिलंय. 5 दाणे टाकले काय भेटतं, एवढं मुख टाकलं काय भेटते. रोज टाकत चला मंदिरात पण संध्याकाळी उचलायला पण जात जा, नाहीतर तो पाईप जाम होतो. आता मी पण कोणी उचलायला जात नाही म्हणून उचलण्यासाठी सुद्धा जात जा, जेवढे टाकले तेवढे घ्यायला जात जा, तेव्हा त्याला पूजा म्हणता येईल. मंदिर जर चांगले राहिले तर आपलं हृदय पण चांगलं राहील. आपल्या हृदयामध्ये भगवंत राहतो तसे आपल्या गावामध्ये मंदिर आहे आणि मंदिराला देव राहायला पाहिजे. देव चांगल्या ठिकाणीच राहतो म्हणून तिथं घाण करू नये. तुम्ही पूजा करतात परमार्थी का, पण तिथं साफसफाई सुद्धा करत चला. तसं पोळ्याच्या आदल्या दिवशी कुठं आपण बैलपोळा, पोळ्याच्या आदल्या दिवशी तमान घ्यायचे, तमानामध्ये कुमकुम घ्यायचं, हळद घ्यायचं, औषध घ्यायचं, चंदन घ्यायचं आणि एक मोठ्या वाटीमध्ये सरसोचं तेल घ्यायचं किंवा शेंगदाण्याचं घ्यायचं किंवा कोणतं तरी तेल घ्यायचं. ते तेल घेऊन ती तमान त्या बैलांजवळ द्यायची. एक तांब्याचं पाणी, एक लोटा जल त्या नंदी बैलावर टाकायचं, पायांवर टाकायचं. ते झाल्यानंतर त्यांचं औक्षण करायचं, कुमकुम करायचं, हळद लावायची, औषध टाकायचं, आरती उतरवायची आणि तेलानं त्यांची खांदे मॉलिश करायची. खांदे मॉलिश केल्यानंतर बैलाच्या कानाजवळ जायचं, तामान वाजवायची आणि बैलाला सांगायचं उद्या आमच्या घरी पुरणपोळी खायला या. हे सांगितलं जातं शास्त्राशी बरं का, मी शास्त्राशी काहीच बोलत नाही. हे सांगितल्यानंतर दुसऱ्या दिवशी बैल मालकानं सकाळी 8 उठायचं, दोघं बैल सोडायचं, सोडल्यानंतर 11 वाजेपर्यंत त्यांना चारायचं, चारल्यानंतर त्यांना 12 वाजेपर्यंत घरी आणायचं किंवा ज्या ठिकाणी पाणी त्या ठिकाणी आणायचं. नदीजवळ असेल, वाड्याजवळ असेल, जिथं वीर असेल तिथं पाणी जवळायचं. पाण्याजवळ आल्यानंतर त्या बैलाची आंघोळ करायची, हमाम, रेक्षणा, सिंतॉल, जो साबण असेल त्याच्याने आंघोळ करायची. आंघोळ झाल्यानंतर मला पुसायचं, कोल्ड करायचं. कोल्ड झाल्यानंतर त्यांच्यावर शिक्के मारायचं, बैलावर शिक्के मारायचं, त्या शिंगांना कलर लावायचा, कलर लावल्यानंतर शेमे लावायचं, शेमे लावल्यानंतर त्या बैलाला कुणाची नजर लागू नये म्हणून कवड्याची मान घालावी, त्याला नासर घालावी, त्याला रत्नी घालावी. खऱ्या अर्थानं बैल पूर्णपणे सजवला गेला, गोंडा घातला गेला, त्यांना जुळण चढवायची आणि मग ते सगळं बघितल्यानंतर प्रत्येकाला वाटतं देवाने आपला सुद्धा पुढचा जन्म बैलाचा दिला पाहिजे. बैलाचा नाही, बैलाच्या मालकाचा दिला पाहिजे असं वाटतं की नाही वाटतं? विठ्ठल विठ्ठल.